ओके सो मागील लेक्चर मध्ये आपण ट्रिग्नोमेट्री काय असतो आणि ट्रिग्नोमेट्री साठी लागणारे वेगवेगळे फॉर्म्युले पाहिले. आता या लेक्चर मध्ये आपण काय करणार आहोत, आपण प्रॅक्टिस सेट सुरू करतोय. प्रॅक्टिस सेट 6.1. ठीक आहे. तर फर्स्ट दिलाय, मी सर्व गणित करणार नाहीये. फर्स्ट करतोय, त्याच्यानंतर डायरेक्टली फोर्थ करतोय. एकदा एक केला की तुम्हाला आयडिया येईल त्याची. चल फर्स्ट आणि सेकंड करेन, बाकी तुम्हाला आयडिया येईल. फर्स्ट दिलाय इफ sin theta is equal to 7/25. Find the value of cos theta and tan theta. Find cos theta and tan theta. आता आपल्याकडे आत्ताच आपण आयडेंटिटीज बघितलेल्या. काय काय आयडेंटिटीज बघितलेल्या? एक आपण आयडेंटिटी पाहिली होती, sin स्क्वेअर थीटा प्लस cos स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1. मग याच्यामध्ये व्हॅल्यू टाकूया. sin ची व्हॅल्यू किती आहे? 7/25, पण होल ब्रॅकेट स्क्वेअर आहे, प्लस cos स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1. 7 चा स्क्वेअर किती आहे? 49. 25 चा आहे 625, प्लस cos स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1. तर 49/625 जो इकडे प्लस आहे त्या बाजूला जाऊन मायनस होईल. cos स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1 मायनस 49/625. मायनस झाला. आता तो 1 आहे तिकडे, 1 चा डिनॉमिनेटर मध्ये काहीच नाहीये. मग याला 625 ने मल्टिप्लाय करणार आपण. मग होईल तुमचा cos स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 625 गेले वर, मायनस 49/625. आता जेव्हा हे मायनस करणार, आपण लिहिणार cos स्क्वेअर थीटा. 625 मधनं 49 गेले, राहिले 576, आणि इकडे राहिले 625. सगळे स्क्वेअर आहे. cos स्क्वेअर आहे 576, 24 चा स्क्वेअर आहे 625, 25 आहे. म्हणून आपण लिहिणार cos थीटा, स्क्वेअर रूट घेतलं 24/25. जस्ट राईट, टेकिंग स्क्वेअर रूट. ठीक आहे. आपल्याकडे कशाची व्हॅल्यू आली? cos. आता काय शोधायचं राहिलं? tan. tan theta इज इक्वल टू फॉर्म्युला काय? sin theta अपॉन cos theta. sin theta किती आला रे? 7/25. cos किती आला? 24/25 ना. 24/25. दोघांचा डिनॉमिनेटर बघितला तर 25 आहे. दोघांचा डिनॉमिनेटर कॅन्सल होणार. 25 गेला, 25 गेला. मग राहिलं काय? 7/24 इज इक्वल टू tan theta. tan theta ची व्हॅल्यू काय आली? 7/24. गणित संपलं. कळालं? येस सर. त्यानंतर आपण बघूया क्वेश्चन नंबर 2. क्वेश्चन नंबर 2 आहे, इफ tan theta is equal to 3/4, find the value of sec and cos. Find the value of sec theta and cos theta. ठीक आहे. मग आता आपल्याकडे सेक आणि टॅन ची एक आहे ना आयडेंटिटी. काय होती ती? 1 प्लस tan स्क्वेअर थीटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर थीटा लिहिला होता आता आपण. मग tan ची व्हॅल्यू टाका तिथे. 1 प्लस tan ची व्हॅल्यू 3/4, पण ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे, आणि इकडे आहे सेक स्क्वेअर थीटा. मग 1 प्लस 3 चा स्क्वेअर 9, आणि इकडे 16 इज इक्वल टू सेक स्क्वेअर थीटा. मग पुन्हा इथे काय करणार आपण? एलसीएम करणार. हा 1 आहे, त्याच्या खालती काहीच नाही. म्हणजे दोघांना 16 ने गुणाकार करणार. 16 ने मल्टिप्लाय केलं तर 16 प्लस 9/16 इज इक्वल टू सेक स्क्वेअर थीटा. 25/16 sec square theta. Therefore, sec theta is equal to
एक ची व्हॅल्यू आली, काय आली? 5/4. आता आपण बघितलेलं सेक आणि कॉस काय असतो रे, एकमेकांचा रेसिप्रोकल असतो, बरोबर. कॉस काय होता आपण बघितला, कॉस थिटा इज इक्वल टू 1/सेक थिटा. मग 1/सेक ची व्हॅल्यू काय, 5/4. मग हा डिनॉमिनेटर ना नेहमी वरती जातो आणि मल्टिप्लाय होतो, 4 वर जाऊन मल्टिप्लाय होणार. मग तुमच्याकडे काय राहणार, कॉस थिटा इज इक्वल टू 4/5. झालं कॉस थिटा. मग संपलं. ओके. सेक आला 5/4 तर कॉस येणार 4/5. त्याचा उलटच असणार, एकमेकांचे रेसिप्रोकलच असणार. कळालं? यस सर. पुढे घेऊया क्वेश्चन नंबर 4 आणि 5 घेऊ आणि मग स्टॉप करू आपण. क्वेश्चन नंबर 4 दिलाय, 5 sec theta minus 12 cosec theta is equal to 0. ओके. आणि आपल्याला सांगितलंय टू फाइंड, शोधायला सांगितलंय सेक थिटा, कॉस थिटा आणि देन साइन थिटा. सोल्युशन, सगळ्यात अगोदर व्हॉट एव्हर व्हॅल्यू गिवन लिहा, 5 सेक थिटा मायनस 12 कोसेक थिटा इज इक्वल टू 0. आता हा 12 कोसेक आहे ना, मायनस आहे, दुसऱ्या बाजूला गेल्यावर तो काय होईल, प्लस होईल. एक मिनिट. ओके. तर मग आपण काय केलं, 12 कोसेक जो मायनस होता दुसऱ्या बाजूला गेला, प्लस झाला. आता जर आपण पाहिलं तर हे काय आहे रे, इकडे आपण त्या दिवशी पण केला होता, कशामध्ये केला होता, अशा प्रकारे 5 सेक थिटा आणि 12 कोसेक, याच्यामध्ये ना काही नसतं तर नेहमी मल्टिप्लिकेशन असतो. मग हा 5 इथेच ठेवला, 12 इकडे घेतला आणि कोसेक थिटा अपॉन सेक थिटा घेतला, तर थोडं कन्फ्युजन होईल, कारण आपण त्याच्या रिलेटेड आयडेंटिटी आहे पण मी घेतलेली नाही आता तुमची. म्हणून आपण काय करूया, अगोदरच इथे काय करूया, या सेकला कन्वर्ट करूया. काय होतं रे, सेक बरोबर इथे गुणाकार असतो ना, सेक म्हणजे 1/कॉस असतो, बरोबर. आणि 12 कोसेक काय असतो, 1/साइन असतो. ठीक आहे. तर हा साइन इकडे डिनॉमिनेटरला आहे ना, दुसऱ्या बाजूला गेल्यावर न्यूमरेटरला जाईल, मग तो वर गेला साइन थिटा, खालती काय राहिला, कॉस थिटा. इकडे 12 चा 12 ऍज इट इज आहे आणि 5 हा मल्टिप्लाय इकडे येऊन डिवाइड मध्ये. ओके. मग काय झालं आपल्याला, साइन थिटा अपॉन कॉस थिटा इज इक्वल टू 12/5. आणि तुम्हाला लक्षात असेल आपण आयडेंटिटी लिहिली होती, साइन अपॉन कॉस काय असतो, टॅन असतो. साइन अपॉन कॉस काय, टॅन आहे. हा त्याचा फॉर्म्युला आहे. टॅन थिटाची व्हॅल्यू आली, आपल्याला टॅन पाहिजे होता. कसं काय आलं, टॅन थिटाचा फॉर्म्युलाच होता, टॅन थिटा इज इक्वल टू साइन थिटा अपॉन कॉस थिटा, म्हणून आपण त्याच्या जागी त्याची व्हॅल्यू टाकली. कळालं इतकं? आता तुम्ही बोलाल आपल्याला टॅन तर पाहिजेच नाही. हा, टॅन तर पाहिजेच नव्हता, आपल्याला सेक पाहिजे, कॉस पाहिजे, साइन पाहिजे. मग येईल ना, आता थोडा पेशन्स. आपल्याकडे कशाचा फॉर्म्युला आहे, टॅन आणि सेकचा फॉर्म्युला आहे. काय होता, 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर थिटा. मग 1 प्लस 12/5 चा स्क्वेअर इज इक्वल टू सेक. मग 1 प्लस काय, 144/25 इज इक्वल टू सेक स्क्वेअर थिटा. हा 25 इकडे डिवाइड आहे ना, 1 ला मल्टिप्लाय होईल, तर तो किती होईल, 25 प्लस 144. डिनॉमिनेटर सेम करण्याची प्रोसेस आहे, एलसीएम करतोय आपण, सेक स्क्वेअर थिटा. मग 144 आणि 25 मिळून किती होतात, 169 आणि खालती राहिले 25. हा झाला सेक स्क्वेअर थिटा. 169 हा 13चा वर्ग आहे, 13चा, आणि 25 5चा, आणि इकडे वर्ग आहे.
म्हणून लिहिणार आपण sec theta is equal to 13/5. ओके, तुम्हाला याच्यासाठी ना सगळे स्क्वेअर पार्ट करायला लागतील 30 पर्यंत. स्क्वेअर पार्ट झाले तर हे काम इझी होणार, नाहीतर वाट लागणार परीक्षेत. तुम्ही बोलाल कसं आलं तर मग प्रॉब्लेम आहे. आता सेक आला तर कॉस येतो. कॉस आणि सेक काय रे, रेसिप्रोकल आहे. कॉस थिटा इज इक्वल टू 1/sec थिटा. 1 म्हणजे हा काय 13/5 आहे, तर कॉस काय येईल, कॉस थिटा येईल 5/30. उलट येणार ना त्याच्या, कॉसची पण व्हॅल्यू आली. आता कॉसची आली तर साईनची यायला पाहिजे. आता मग आपण लिहिणार इकडे साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1. मग साइन स्क्वेअर थिटा, कॉस स्क्वेअर थिटा किती आहे 5/13 चा स्क्वेअर इज इक्वल टू 1. मग साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल प्लस 25/169 इज इक्वल टू 1. मग साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1 मायनस 25/169. 169 वर गेला रे, 169 मायनस 25/169 कशात गेला, साइन स्क्वेअर थिटा. मग साइन स्क्वेअर थिटा 169 मधनं 25 गेले, राहिले 144/169. दोन्ही कशाचे ना कसं तिन्ही वर्ग आहे. देअरफॉर साइन थिटा इज इक्वल टू 12/30. जस्ट राईट, टेकिंग स्क्वेअर रूट. संपलेलं आहे. कळालं? येस सर. वैताग आला काय? चॅप्टर बोर आहे जरा. बोर कुठे आहे आता, हा बोर कुठे आहे? एवढा सिंपल तर आहे. तुला फॉर्म्युले माहिती असेल तर काहीच बोर नाही होणार ना. ते झिंगाट गाणं लागल्यावर बोलतो का कोणी बोर आहे? अरे झिंगाट गाणं आजपर्यंत कोणी बोर बोललं नाही, कारण ते लागल्यावर मजा येते, कारण ते आपल्याला कनेक्ट होतं. मग तसं तुम्हाला ते समजून घ्यायला लागेल की हे काय असतं. त्याला 3 मी वेगवेगळे पेज दिले, ते 3 फॉर्म्युले दिले, त्याचा चार्ट आजच्या आज बनवा प्रत्येक जण आणि घरामध्ये लावा. दिवसातनं 2, 3, 4 वेळेस ते बघितलं पाहिजे. आम्ही पण शाळेत होतो तर मे बी आम्हाला पण थोडं असंच वाटायचं. आता बघ, आता मला हा चॅप्टर शिकवायला सगळ्यात जास्त मजा येते, कारण आता लक्षात आलं फक्त फॉर्म्युले पार्ट असतील तर चॅप्टर येणार. आता कधी कोणी, सगळे टीचर वेगवेगळ्या पद्धतीने सोडवतात. मी मे बी 2-4 स्टेप मध्ये सोडवेन, तुमच्या शाळेचे शिक्षक 2 स्टेप मध्ये पण शिकवतील. फॉर्म्युला वापरल्यावर उत्तर येणार आहे. मग भले सम मोठा होईल का लहान होईल, पण उत्तर येणार हे कन्फर्म आहे. ओके, आता पुढचा आहे क्वेश्चन नंबर 5. याचं गिवन दिलंय, व्हॅल्यू दिलेली आहे tan थिटा इज इक्वल टू 1 आणि आपल्याला फाइंड आउट करायचंय टू फाइंड करायचंय साइन थिटा प्लस कॉस थिटा अपॉन सेक थिटा प्लस कोसेक थिटा. एकदम मजेदार क्वेश्चन आहे. आपल्याकडे आहे फक्त आणि फक्त टॅन आणि शोधायचे तेवढे सगळे. आता शोधणार कसं, तर एक एक आयडेंटिटी इथे वापरायला लागेल आपल्याला प्रत्येकासाठी. पहिली आयडेंटिटी 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर थिटा. बरोबर, सेक आहे ना इथे. 1 प्लस टॅन ची व्हॅल्यू किती आहे रे, 1, 1 चा स्क्वेअर आणि आला सेक स्क्वेअर थिटा. 1 चा स्क्वेअर किती येतो, 1, 1 प्लस 1 आला सेक स्क्वेअर थिटा. 1 प्लस 1 होतं 2 इज इक्वल टू सेक स्क्वेअर थिटा. वर्ग मूळ घ्या, स्क्वेअर रूट घ्या. सेक थिटा इज इक्वल टू 2 कशाचाच वर्ग नाहीये, म्हणून 2 कशात जाणार आहे, वर्गमुळामध्ये. आणि जस्ट आपल्याला लिहावं लागेल इथे टेकिंग स्क्वेअर रूट. ओके, आता सेक आला तर कॉस पण येईल ना. आताच आपण केलं होतं. कॉस काय असतो रे, कॉस थिटा इज इक्वल टू 1 अपॉन सेक थिटा. सेक थिटाची व्हॅल्यू काय, √2.
म्हणून कॉस किती आला, कॉस थिटा किती आला, 1/√2 संपला. कॉस पण आला. आता कॉस आला तर सेक येईल, आताच आपण शोधलेलं, आणि सेक आला, साइन येईल, सॉरी, कॉस आला तर साइन येईल आणि साइन आला तर नंतर काय येईल, कोसेक येईल. मग आपण लिहूया इथे आता साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1. मग साइन स्क्वेअर थिटा प्लस कोसेक किती आहे रे, 1/√2 इज इक्वल टू, तर मग साइन स्क्वेअर थिटा प्लस 1 चा 1 ऍज इट इज, √2 चा वर्ग 2 च असतो. मग साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1 आणि हा हाफ तिकडे गेला, 1 मधनं हाफ गेल्यावर किती राहतं रे, हाफ राहील ना, 1 मायनस हाफ, 1/2 म्हणजे हाफ झाला ना. मग आपल्याला स्क्वेअर रूट घ्यायचंय, मग आपण घेणार साइन थिटा इज इक्वल टू 1 चा √1 √2 चा √2, जस्ट राईट टेकिंग स्क्वेअर रूट. मला वाटतं ईश्वरचं काहीतरी वेगळंच चाललंय का, लक्ष नाही ईश्वरचं. आहे सर. साइन थिटा आला, आता कोसेक पाहिजे, मग आपण लिहिणार कोसेक थिटा इज इक्वल टू 1/sin थिटा. मग 1 क्या आहे रे, 1/√2. मग हा √2 वरती जाणार, मल्टिप्लाय होणार, म्हणजे उत्तर येणार फक्त तुमचं √2 कोसेक. आपण आत्ताच काय बघितलेलं, डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर वरती जाऊन काय होतो, मल्टिप्लाय होतो. म्हणजे हा 2 आहे, हा वर जाऊन इकडे मल्टिप्लाय होणार, मग झाला √2 आणि खालती 1 आहे, 1 लिहायची गरजच नाही. आता काय झालं, 4 व्हॅल्यू शोधल्या, मिर्च मसाला तयार झाला, आता भाजी बनवायची आपल्याला. मग ती आहे काय, आता आपल्याला ही व्हॅल्यू शोधायची, साइन थिटा प्लस कॉस थिटा अपॉन सेक थिटा प्लस कोसेक थिटा. व्हॅल्यू टाका, साइनची व्हॅल्यू किती आहे, साइनची व्हॅल्यू 1/√2 प्लस कॉसची व्हॅल्यू ती पण 1/√2. डिनॉमिनेटरला काय, सेक, सेक किती आहे √2 आणि कोसेक किती आहे √2. आता पहिले न्यूमरेटर करूया, 1/√2 1/√2. हा वरती जो फ्रॅक्शन आहे ना, हा √2 आणि √2 कॉमन घ्यायचा, एकच घ्यायचा. मग येईल 1 + 1 येतो 2/√2 आणि डिनॉमिनेटर मध्ये √2 प्लस होईल, मग येईल 2√2. आता याच्या खाली काय नसतं, म्हणजे नेहमी 1 असतो. तर आता पहिले वरचा जो आहे ना 2/√2 असाच्या तसा घेतला, आणि ही डिवायडेशनची साइन आहे, त्याला जेव्हा गुणाकार करतो तेव्हा याचा रेसिप्रोकल येतो. रेसिप्रोकल म्हणजे उलट करायचं, 1/2√2. ओके. मग आता याच्यामध्ये हा 2 आणि हा 2 गेला, राहिलं काय, वरती राहिलाय 1 आणि खाली राहिला √2 × √2 2. मग ही कशाची व्हॅल्यू आहे, साइन थिटा प्लस कॉस थिटा अपॉन सेक थिटा प्लस कोसेक थिटाची व्हॅल्यू आहे 1/√2. सम संपलेला आहे आणि आज आपण इथेच थांबतोय. उद्याच्या मध्ये आपण प्रूव्ह दॅट वाले सम करणार आहेत, त्यामुळे उद्या मस्तपैकी झोप काढून या. ओके, बाकी आपण उद्या भेटूया. चला, थँक्यू, बाय, गुड नाईट.